हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे। मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे कांद्याची चटणी। तर त्यासाठी हा बघा एक कांदा घेतलेला आहे। आपण असा कांदा चिरून घेऊया। कांदा चिरून घेतलेला आहे, बघू शकते। आता असा मोठा मोठाच घ्यायचा चिरून आणि एक खलबत्ता घ्यायचा, किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यात सुद्धा करू शकता मिक्सरमध्ये, पण खलबत्त्यात खूप छान चव लागते म्हणून हे बघा खलबत्त्यात असा कांदा घालून घ्यायचा। एकदम साधी सोपी सहज होणारी रेसिपी आहे ही। यात एक चमचा लाल तिखट घालायचं, बघू शकता। बस 1 ते 1.5 चमचा घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं। झटपट होणारी, अगदी भाजीला काही नसेल आणि आपल्याला भूक लागली असेल तर अशी पटकन चटणी करून खाऊ शकता। खूप छान लागते, हे खूप टेस्टी चटणी लागते ही। फार आपल्याला फाईन पेस्ट नाही करायची, आबडधोबडच ठेवायचं हे कुठं। तिखट कमी जास्त, मीठ कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबानं करू शकता, कमी किंवा जास्त। हे बघा झाली आपली चटणी तयार। हे बघा गॅसवर छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे। गॅस चालू करून घेते मी। थोडंसं तेल घालूयात, 1 चमचा 1.5 चमचा। कढई छान तापली, पातेलं छान तापलं, तेल गरम झालं की त्यात थोडीशी मोहरी घालायची, अर्धा चमचा। मोहरी छान तडतडली म्हणजे असं जिरंही घालून घ्यायचं। जिरंही छान तडतड करायचं आणि गॅस बंद करायचा। मी केलेली ही फोडणी केलेली आपण मस्तपैकी ह्यात घालून घेऊ, बघू शकता। प्रतिम अशी लागते ही चटणी, खूप छान आणि खूप साधी सोपी इझी, अगदी लहान मुलीही करू शकतात, मुलं मुली तर एकदम मस्त। बिगिनरसाठी सुद्धा एकदम पटकन असं खाण्यासाठी ही चटणी खूप उपयोगी पडते। तर बघा आपली चटणी तयार आहे। चटणी आणि चपाती यम्मी लागते, एकदम यम्मी। या चटणी खायला नक्की ट्राय करा। माझी कांद्याची चटणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा। माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आणि आपण रानात वगैरे जाताना पण भाकरीवरती ही खूप छान लागते चटणी बांधून न्यायला, आणि खराबही होत नाही लवकर। तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा। हा व्हिडिओ बघितल्याबद्दल माझी थँक्यू। या जेवायला।